स्वामी समर्थ। नमस्कार, उत्सवरंग चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत। मित्रांनो, दिनांक 5 मार्च 2021 रोजी आपण संत श्रेष्ठ गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा करणार आहोत। त्यानिमित्ताने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गजानन विजय ग्रंथातील 21 अध्यायाचा सार थोडक्यात सांगणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत आपल्या उत्सवरंग चॅनलला तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करा आणि साईडच्या घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला रोजच पाहायला मिळतील। बघा, भगवंत हा सर्व चराचरात व्यापून उरला याची खात्री पटवण्यासाठी गजानन महाराजांनी बंकटलाल सावकार व दामोदर पंत कुलकर्णी यांना दर्शन देऊन गढूळ जलाचे प्राशन केले। त्याचबरोबर अन्न हे परब्रह्म आहे याची साक्ष पटवून दिली आणि गोविंदबुवा कीर्तनकार यांना योग्य तो बोध केला। बंकटलालाने महाराजांच्या हातावर नाणी दिली तेव्हा महाराज बोलले, अरे मला नाण्याची काहीच गरज नाही, मी भावभक्तीच्या नाण्यावर संतुष्ट होतो, असा उपदेश केला। भास्कर पाटलाची परीक्षा घेऊन त्यांना सच्चिदानंद कृपेची माहिती पटवून दाखवण्यासाठी कोरडी विहीर ही जलमय करून दाखवली व भास्कराला भक्ती मार्गाचा योग्य उपदेश केला। तसेच भागी ठाकरीन व पुंडलिक यांच्या मनातील गुरु करण्याचा विचार ओळखून पुंडलिकाला योग्य तो कानमंत्र दिला आणि खरा गुरु कसा असतो याची प्रचितीही दिली। महाराजाने पितांबर भक्ताला गुरुभक्तीचे सामर्थ्य दाखवण्यासाठी खळग्यातून पाणी आणण्यास सांगितले व त्याच्या मनातील भक्ती मार्ग दृढ केला। चरक्या वाचून उसाचा रस काढून पाटील मंडळीचा अहंकार नाहीसा करून महाराजांनी हरिपाटलास आपला निस्सीम भक्त बनवले आणि हरिपाटलावरती जो खोटा खटला दर्ज केला होता त्या खटल्यातून हरिपाटलाची महाराजांनी निर्दोष मुक्तताही केली आणि झामशिंग भक्ताला दर्शन देऊन असे सांगितले की भंडारा जेवण तू दुसऱ्या दिवशी दे, अन्यथा ते अन्न वाया जाईल व संताचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी सच्चिदानंद सदैव तयार असतो याची साक्ष पटवून दिली। लोकमान्य टिळकांना कृपाशीर्वाद देऊन त्यांना भाकीत सांगितले, तुझ्या हातून एक मोठी कामगिरी होईल ज्यामुळे तुझे नाव अजरामर राहील। म्हणूनच मित्रांनो, महाराजाच्या कृपाशीर्वादाने लोकमान्य टिळकाने गीता रहस्य या ग्रंथाचे लेखन केले। तसेच ब्रह्मगिरी गोसाव्यांना गीतेतील श्लोकाचा प्रत्यक्ष अनुभव देऊन त्यांच्या दांभिक भक्तीचा नाश केला व खऱ्या भक्तीचे रहस्य काय असते हे प्रत्यक्ष दाखवले। महाराजांनी मृतश्वान उठवून ब्राह्मणाचा कर्माभिमान नाहीसा केला। पितांबर भक्ताला योग्य उपदेश करून अन्य भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठी दूरदेशी धाडून दिले। पितांबर हा आपला निस्सीम भक्त आहे याची साक्ष पटवून देण्यासाठी वाळलेला आम्रवृक्ष हिरवागार केला। बघा मित्रांनो, खऱ्या भक्ताच्या भक्तीत किती सामर्थ्य असते हा साक्षात्कार महाराजांनी घडून आणला। जानराव देशमुखाची भक्ती पाहून महाराजांनी त्याला झालेली व्याधी केवळ तीर्थाने बरी केली आणि भक्ताचे रक्षण केले। आवडता भक्त बापूना काळ्यास विठ्ठल स्वरूपात दर्शन देऊन देव खऱ्या भक्ताच्या हाकेला धावून येतो हे प्रत्यक्षात विठ्ठल दर्शन देऊन साक्ष पटवली। तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे महाराजांनी अनेक लीला करून अनेक लोकांना कर्म, भक्ती व योग या तिन्ही मार्गाचे महात्म्य पटवून देऊन लोकांच्या मनात भक्तिमय वातावरण निर्माण करून त्यांना भक्ती मार्गाला लावण्याचे कार्य समर्थांनी केले। म्हणूनच म्हणतात ना, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा। तर मग मित्रांनो, महाराजांच्या अवतार कार्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून दिलेली आहे। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणगण गणात बोते लिहून कळवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन आध्यात्मिक व्हिडिओसह। धन्यवाद।